गो बाय ह्या काय करतस आता बाहेर जाऊचा आणि तुका काय अवदसा सुचली अशान तुझं ग्लो सर्व नायसो होय. बायल म्हणता गरम झाला घाम इलो म्हणून चेहरो पाण्याखाली धरलंय पण मेकअप अजिबात जाणार नाही आणि खरंच मेकअप अजिबात फुसटूक नाही आता उन्हाळ्यात ह्यो चमकदार मेकअप कसो करूचो बायल माका दाखवला पहिला आधी बायल्यान घेतला फेसेस कॅनडाचा स्ट्रोब फिक्सर ह्यो नवीनच लॉन्च झालेलो ह्यो युव्ही शिमरी ग्लो देता सुपर हायड्रेटिंग आणि नॉन स्टिकी तसाच 12 तास टिकता आणि ह्यो सुपर कॉम्पी असा दुसरा म्हणजे हायड्रामॅट फाउंडेशन वॉटरप्रूफ लाईट वेट आणि मस्त अगदी कव्हरेज देतात त्याच्यामुळे अजिबात हेवी वाटत नाही आणि लिपस्टिक एकदाची ओठांवर भोवांडले आता ह्या टिकवसाठी अजून एक फवारणी बायलेन ही फवारणी आता मेकअप का कुलाप लावून टाकी बायलेचं ह्यो वॉटरप्रूफ मेकअप असा फेसेस कॅनडाचो घाबरू नको प्रोडक्ट टॅग केलं मग आम्ही नवरा बायको लंच करूसाठी बाहेर पडलो तशी टाळ चिपळेने आमची पाठ धरली बायलेन तर आहे भलो मोठं लॉबस्टर सुटी करू घे मी गरमागरम अंगारे बाहेर काढलाय आम्ही सर्वांनी एकदम दणकून पार्टी केली बारक्या काय शेवटपर्यंत डेंगो तुटूक नाही गप गुमान चिकन खाले आम्ही जेवण खाऊन घरा गेलो तरी बायलेचो मेकअप होतो तसंच होतो